आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे मालवणी पद्धतीतलं भरलेलं वांग कसं करायचं ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। याच्यासाठी मी हे खास मालवणी वाटण तयार केलेलं आहे। याच्यामध्ये थोडे आल्याचे तुकडे आणि लसणाचे तुकडे आणि कांदा मी तेलामध्ये परतवून घेतला। त्याच्यामध्ये मी 1.5 कप ओलं खोबरं घातलेलं आहे। तुम्ही इथं सुकं खोबरं पण वापरू शकता आणि थोडी कोथिंबीर घालून मी हे गोल्डन ब्राउन रंगावर भाजून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे। ही वांगी आहेत, ही गावाकडची वांगी आहेत। ही स्वच्छ धुवून त्याचे देठ कापून मी याला 4 उभ्या चिरा कापून घेतलेल्या आहेत। हे बघा, आणि ती पाण्यात ठेवलेली आहेत। आता इथं मी थोडं मीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ मी ह्या वांग्यांच्या आतमधच्या भागाला लावलेलं आहे। असं मी प्रत्येक वांग्याला केलेलं आहे, म्हणजे वांग्याची टेस्ट ही खूप छान लागते खाताना असं मीठ लावलं तर। हे बघा, प्रत्येक वांग्याला मी मीठ आतून लावून घेतलेलं आहे। आता जे मगाशी वाटण केलं त्याच्यातलं थोडं वाटण मी घेतलेलं आहे। हे थोडं जाडसरच वाटण ठेवायचं। त्याच्यामध्ये मी 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे, थोडी हळद घातलेली आहे, थोडं मीठ घातलं आणि मी हे एकत्र करून घेतलं आणि हा तयार झालेला मसाला मी प्रत्येक वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे। हे बघा, व्यवस्थित आतमध्ये हा मसाला भरून घ्यायचा। अशी सगळी वांगी मी भरून घेतली। आता ज्या कढईमध्ये मी खोबरं भाजून घेतलं त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं। त्याच्यामध्ये मी 1 कांदा बारीक चिरून घातला। तेलामध्ये कांदा व्यवस्थित परतवून घेतला। कांदा परतवून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 टोमॅटो घातला बारीक चिरून। तोही व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर 1 मोठा बटाटा मी चिरून घातला, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडीच घातल्यात आणि याच्यामध्ये मी 2 चमचे मालवणी मसाला घातलाय, हळद पुन्हा घातली आहे थोडी आणि हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेतलंय। आणि मगाशी जी वांगी भरून ठेवलेली ती मी घातली आहेत आणि ती पण या मसाल्यासोबत व्यवस्थित परतवून घेतली। थोडं मीठ घातलंय, आपण पहिलं पण मीठ वापरलं त्याचा अंदाज घेऊन मीठ घालायचं आणि हे जे वाटण आहे उरलेलं ते घातलंय आणि याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलंय। पाणी थोडं जास्तच ठेवायचं कारण आपण याच्यातच आता ही वांगी शिजवून घेणार आहोत, त्यामुळे थोडं पाणी घालून मी ही वांगी आता शिजवून घेणार आहे। सगळा मसाला व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर याला एक उकळी येऊ द्यायची। आणि झाकण लावून मंद गॅसवर मी 20 मिनिटं ही शिजवून घेतलीत वांगी। हे बघा, मस्त अशी वांगी शिजून झालेली आहेत। आता मी ह्याच्यामध्ये हा जवळा घातलेला आहे। हा अर्धी वाटी जवळा आहे, तो मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला। हा ऑप्शनल आहे। जवळा पण मी ह्या वांग्यांसोबत व्यवस्थित एकत्र करून घेतला।
जवळ्यासोबत ही वांगी खूप छान लागतात। आणि याला एक वाफ दिली। हे बघा, मस्त अशी वांगी तयार झालेली आहेत। रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक यू।